लिबनिझ थेरम. लिबनिझ थेरममध्ये काय स्टेटमेंट, इफ यू व्ही आर टू फंक्शन्स ऑफ एक्स possessing derivative of nth order, then nth derivative of product of u and v, that is nth derivative of product of uv, that is y equal to uv, is given by yn equal to nc0 into un into v plus nc1 into un minus 1 into v1 plus nc2 into un minus 2 v2 plus dash dash up to nc n minus 1 u1 vn minus 1 plus ncn into u into vn. यू आणि व्ही दोन फंक्शन दिलेले आहेत आणि यू आणि व्ही आर द फंक्शन ऑफ एक्स आणि यूचा यंत डेरिव्हेटिव्ह एक्झिस्ट होतो आहे, व्हीचा यंत डेरिव्हेटिव्ह एक्झिस्ट होतो आहे. त्यावेळेस यू आणि व्ही यांचा जो प्रोडक्ट असेल यू व्ही त्याचा यंत डेरिव्हेटिव्ह ह्या फॉर्म्युल्यानं आपल्याला मिळेल. हे झालं त्याचं स्टेटमेंट. आता इथं एन यू एन मीन्स यंत डेरिव्हेटिव्ह ऑफ यू, एन मायनस वनथ डेरिव्हेटिव्ह ऑफ यू, एन मायनस टूथ डेरिव्हेटिव्ह ऑफ यू, यूचा फर्स्ट डेरिव्हेटिव्ह आणि यू. तसंच व्हीचा फर्स्ट डेरिव्हेटिव्ह, व्हीचा सेकंड डेरिव्हेटिव्ह, व्हीचा थर्ड, व्हीचा एन मायनस वन आणि ॲट द लास्ट व्हीचा एनचा डेरिव्हेटिव्ह. व्हीचे डेरिव्हेटिव्हची वाढत झालेलं आहे फर्स्ट सेकंड थर्ड अप टू एन आणि यूचा डेरिव्हेटिव्ह काय होत जातो आहे, यू एन एक एकनं कमी होतं, यू एन मायनस वन, यू एन मायनस टू अप टू यू वन अँड यू. आता इथं एन सी झिरो, एन सी वन, एन सी टू, एन सी एन मायनस वन अँड एन सी एन, दीज आर द कोइफिशियंट कॉन्स्टंट. हे कॉम्बिनेशनचा फॉर्म्युला. एन सी आर हा कॉम्बिनेशन, एन गोष्टी दिलेल्या असतील तर त्यातले आपल्याला आरचं कॉम्बिनेशन कसं असेल ह्या फॉर्म्युल्यानं कॉम्बिनेशनचा फॉर्म्युला सांगतो आहे. एन सी आर मीन्स एन फॅक्टोरियल अपॉन आर फॅक्टोरियल इंटू एन मायनस आर फॅक्टोरियल. आता आरच्या ची किंमत आपण वन घेऊ, एन सी वन. एन सी वन म्हणजे एन फॅक्टोरियल, आर मीन्स वन फॅक्टोरियल आणि एन मायनस आर मीन्स एन मायनस वन फॅक्टोरियल. आता एन सी वनची किंमत एन फॅक्टोरियल ॲज इज वन फॅक्टोरियल म्हणजे वनच असतं आणि एन मायनस वन. आता हे एन फॅक्टोरियल मीन्स एन इंटू एन मायनस वन फॅक्टोरियल किंवा एन, एन मायनस वन, एन मायनस टू अप टू 3, 2 अँड 1. म्हणजे हे जे आहे एन मायनस वन फॅक्टोरियल, हे एन मायनस वन फॅक्टोरियल, एन मायनस वन फॅक्टोरियल गेट कॅन्सल, एन सी वन वी गेट एन. एन सी झिरो, एन फॅक्टोरियल, झिरो फॅक्टोरियल इंटू एन मायनस झिरो, दॅट इज झिरो फॅक्टोरियल इज द अगेन वन. म्हणजे एन मायनस झिरो इज द एन फॅक्टोरियल, एन फॅक्टोरियल गेट कॅन्सल अँड एन सी झिरो फॅक्टोरियल वन मीन्स एन सी झिरो इज द NC0 is the 1. NC0 is the 1. NC2 n factorial upon 2 factorial into n minus 2 factorial. आता n factorial means n into n minus 2 into n minus 2 factorial. This n minus 2 factorial, n minus 2 factorial get cancelled. Then we get NC2 is the n into n minus 1 upon 2 factorial. NCN म्हणजे ची किंमत किती असेल, एन फॅक्टोरियल अपॉन एन फॅक्टोरियल इंटू एन मायनस एन फॅक्टोरियल, एन फॅक्टोरियल अपॉन एन फॅक्टोरियल इंटू झिरो फॅक्टोरियल. झिरो फॅक्टोरियलची किंमत किती आहे, वन. एन फॅक्टोरियल गेट कॅन्सल, एन सी एन म्हणजे किती आला, वन. मग आपण एन सी झिरो वन, एन सी वन एन, एन सी टू एन इंटू एन मायनस वन अपॉन टू फॅक्टोरियल. तसंच एन सी थ्री किती असेल, एन इंटू एन मायनस वन, एन मायनस टू अप टू अपॉन 3 फॅक्टोरियल आणि एन सी एन किती असेल, वन. मग एन सी झिरोची किंमत वन, एन सी वनची एन सी टूची एन इंटू एन मायनस वन अपॉन 2 फॅक्टोरियल आणि लास्टला एन सी एनची किंमत किती, वन ठेवली आपण. मग हे यू एन यूचा डेरिव्हेटिव्ह एक एकनं कमी होत जातो आहे, व्हीचं सायमल्टेनियस. हा जो काही फॉर्म्युला आहे तो काय असेल, लिबनिझ थेरम. nth डेरिव्हेटिव्ह ऑफ यू व्ही, दॅट इज यू एन इक्वल टू यू एन इंटू व्ही प्लस एन इंटू एन मायनस वन व्ही वन प्लस एन इंटू एन मायनस वन अपॉन 2 फॅक्टोरियल इंटू एन मायनस टू इंटू व्ही टू प्लस डॅश डॅश डॅश
and last term is the u into Vn. This is the Leibniz theorem. आता याचा ॲप्लिकेशन, लिबनिझ थेरमचं ॲप्लिकेशन करून काही आपल्याला एक्झाम्पल सॉल्व करायचे. ॲप्लिकेशन ऑफ लिबनिझ थेरम. इफ y इक्वल टू साइन m इंटू साइन इनवर्स ऑफ x, then prove that 1 minus x square into yn plus 2 minus 2x plus 1 into yn plus 1 into x minus n square minus m square into yn equal to 0. आता y काय दिलं आहे, साइन ऑफ m into sin inverse of, then show that yn plus 2, yn plus 1 and yn. yचा कितवा डेरिव्हेटिव्ह, nth डेरिव्हेटिव्ह, n plus 1th डेरिव्हेटिव्ह, n plus 2. आणि लिबनिझ थेरम आपल्याला nth डेरिव्हेटिव्ह म्हणजे 2 डेरिव्हेटिव्ह एक्स्ट्रा काढायचे आहेत. म्हणून ह्या दिलेल्या फंक्शनला दोनदा डेरिव्हेटिव्ह काढल्यानंतर y1 आणि y2 येईल. त्यानंतर आपण लिबनिझ थेरम अप्लाय करू. बघू कसं. गिवन y is the sine of m into sin inverse of, call this as a 1. Differentiating 1 with respect to x. ह्याचा डेरिव्हेटिव्ह y1, साईनचा डेरिव्हेटिव्ह कॉस ऑफ दिस क्वांटिटी इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ ब्रॅकेटिंग क्वांटिटी. m कॉन्स्टंट ॲज इट इज, साइन इनवर्सचा डेरिव्हेटिव्ह 1 अपॉन अंडर स्क्वेअर रूट 1 minus x square. Thus we get y1 equal to cos of m into sin inverse of x into m into 1 upon 1 minus x square. Thus y1 equal to cos m into sin inverse of x into m upon 1 minus x square. आता अंडर स्क्वेअर रूट 1 minus x square LHSला शिफ्ट केल्यानंतर काय होईल, y1 इंटू अंडर स्क्वेअर रूट 1 minus x square इक्वल टू m cos m sin inverse of x, स्क्वेअरिंग y1 square 1 minus x square m square cos square of m into sin inverse of x. आता cos sin square theta plus cos square theta is the 1, cos square theta is the 1 minus sin square theta. आता हे cos square आहे, त्याच्याऐवजी काय घेतलं मी, 1 minus sin square of that theta, 1 minus sin square of this, and this is the m square into 1 minus sin square. 1 minus y ची किंमत किती आहे, साइन y म्हणजे साइन ऑफ m इंटू साइन इनवर्स ऑफ x. मग हे एम स्क्वेअर आणि याची किंमत वाय स्क्वेअर, एम स्क्वेअर इंटू 1 मायनस वाय स्क्वेअर. मग काय मिळालं, y1 स्क्वेअर इंटू 1 मायनस एक्स स्क्वेअर इक्वल टू एम स्क्वेअर इंटू 1 मायनस वाय स्क्वेअर. डिफरन्शिएटिंग दिस विथ रिस्पेक्ट टू एक्स. आता वायचा फर्स्ट डेरिव्हेटिव्ह आणखीन एकदा डिफरन्शिएशन केलं की y2 मिळेल. आता इथं दोन फंक्शन आहेत, हा पहिला फंक्शन आणि हा दुसरं फंक्शन. याच्यात एक्स आहे, y1 इज ऑल्सो फंक्शन ऑफ एक्स. मग 1 मायनस एक्स स्क्वेअर ॲज इट इज, डेरिव्हेटिव्ह ऑफ दिस 2y1 and y1चा डेरिव्हेटिव्ह y2 प्लस y1 स्क्वेअर ॲज इट इज, डेरिव्हेटिव्ह ऑफ दिस इज द मायनस 2x इक्वल टू m स्क्वेअर ॲज इट इज, 1चा डेरिव्हेटिव्ह 0 मायनस ॲज इट इज y स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह 2y इंटू y1. आता सिम्प्लिफिकेशन, 1 मायनस एक्स स्क्वेअर इंटू 2y1 y2 मायनस 2y1 स्क्वेअर इंटू एक्स इक्वल टू मायनस 2y y1 m स्क्वेअर. आता ह्याला काय करू, 2y1ला डिवाइड करू प्रत्येक, डिवाइड बोथ साइड बाय 2y1 अँड वी गेट 1 मायनस एक्स स्क्वेअर इंटू y2 मायनस एक्स y1 इक्वल टू मायनस m स्क्वेअर y. 1 मायनस एक्स स्क्वेअर इंटू y2 मायनस एक्स y1 प्लस m स्क्वेअर y इक्वल टू 0. आता याच्यात y2 टर्म आली, y1 आली आणि y, आणि जे आपल्याला पाहिजे त्याच्यामध्ये yचा n प्लस 2th डेरिव्हेटिव्ह आहे, म्हणजे ह्याचा आणखीन आपल्याला nth डेरिव्हेटिव्ह काढायला लागेल. मग काय करू, अप्लाइंग लिबनिझ थेरम. आता हा एक फंक्शन आहे, 1 मायनस एक्स स्क्वेअर इज द वन फंक्शन and y2 इज द वन फंक्शन. दिस इज द फंक्शन ऑफ, दिस इज द फंक्शन ऑफ, हिअर इज द एक्स अँड y1 इज द आयगन पण. हे u आणि हे v, हे u आणि v, आणि इथं सिंगल फंक्शन. आता अप्लाय करू, आणि लिबनिझ थेरम आपण कशाला अप्लाय करतो, प्रोडक्ट ऑफ टू फंक्शन, वन इज द एक्स फंक्शन, अनदर इज द y1. हिअर इज द 1 मायनस एक्स स्क्वेअर इज द वन फंक्शन अँड y2 इज द फंक्शन. आता u असं v असं निवडा की त्याचा डेरिव्हेटिव्ह आफ्टर सम टाईम इट बिकम 0. आता इथं v मी काय घेतले, 1 मायनस एक्स स्क्वेअर, आणि u काय घेतलं y2, u काय घेतलं y2 आणि v 1 मायनस एक्स स्क्वेअर. vचा डेरिव्हेटिव्ह फर्स्ट डेरिव्हेटिव्ह मायनस 2x, सेकंड डेरिव्हेटिव्ह मायनस 2 आणि थर्ड डेरिव्हेटिव्ह 0. आता u म्हणजे y2
आणि यूचा nth डेरिव्हेटिव्ह म्हणजे y2चा n+2. यूचा n-1 म्हणजे yचा n+1th डेरिव्हेटिव्ह. आता ह्या टर्मसाठी घेतलं. तर ह्या टर्मसाठी एक्स कोण असेल, फी असेल, फी कोण असेल, एक्स असेल आणि यू कोण असेल, y1. ह्याचा nth डेरिव्हेटिव्ह काय असेल, yn+1 आणि v1चा फर्स्ट डेरिव्हेटिव्ह 1 आणि v2 0. आणि लिबनिझ थेरमचा रूल आपण माहीतच आहे. nth डेरिव्हेटिव्ह ऑफ यू व्ही इज द un into v plus n into un-1 v1 plus n into n-1 upon 2 factorial into n-2 into v2. आता ह्या टर्मसाठी आपण ॲप्लाय करू. un किती आहे, हा un yn+2. फी किती आहे, 1 - x² प्लस n un-1 किती, yn+1. v1 किती, ह्या फॉर्म्युल्यात बघा v1 इज द -2x प्लस n इंटू n-1 अपॉन 2 फॅक्टोरियल. आता हे किती आहे, un-2 un-2 म्हणजे yn आलं आणि v2 किती आलं, -2 म्हणजे आणि ह्याच्या पुढं v3 काय असेल, 0. त्यामुळं नेक्स्ट टर्म येणार नाहीत. आता ह्या टर्मसाठी आपण लिबनिझ थेरम ॲप्लाय करू. हे मायनस बाहेर साईडला. un किती आहे, un इज द yn+1. फी किती आहे, एक्स प्लस नेक्स्ट ह्याच्यामध्ये n un झाला. un-1 किती असेल, yn, हा yn आणि v1 किती असेल, 1 आणि v2 किती, 0. त्यामुळं नेक्स्ट टर्म येणार नाही. आणि लास्टचं काय, m² इज द कॉन्स्टंट, yचा nth डेरिव्हेटिव्ह yn. अशा पद्धतीनं हे 1 - x² इंटू yn+2 मायनस 2nx yn+1 मायनस 2 फॅक्टोरियल आणि 2 गेट कॅन्सल मायनस n इंटू n-1 इंटू yn आणि हे मायनस x yn+1 मायनस n इंटू yn प्लस m² इंटू yn. आता yn+2ची ॲज इट इज 1 - x² इंटू yn+2. आता yn+2 आहे, yn+1च्या टर्म किती आहेत, हे -2nx आणि हे -x, मायनस कॉमन काढलं 2nx प्लस x इंटू yn+1. आताynच्या टर्म 3 आहेत, -n इंटू n-1 प्लस n इंटू हे -n आहे, हे -n आणि हे प्लस m² म्हणजे मायनस मीन्स -n² प्लस n -n प्लस m² इंटू yn. म्हणजे इथं काय येईल, हे 2 कॅन्सल होतील, -m² मायनस n² राहील. 1 - x² इंटू yn+2 मायनस 2n x कॉमन काढले 2n+1 इंटू x yn+1 and m² minus n² into yn, which is the required answer.